आज आपण बनवणार आहोत एक गोवन ट्रेडिशनल रेसिपी जी मुगापासून बनवतो आणि त्याला म्हणतात मुगा गाठी। तर जाणून घेऊया कशी बनवायची आहे ही रेसिपी। मी सुजाता मामाई रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते। अशाच टेस्टी आणि होममेड रेसिपी करता मामाई रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। इथे मी 1 कप अख्खे मूग घेतलेत आणि ते भिजवून त्याला मी मोड काढून घेतले आहे आणि मोड काढलेले मूग ह्या रेसिपी करता वापरायचे आहेत। तर आता हे आपल्याला एकदा स्वच्छ धुवून हे आता पाणी घालून शिजवायला ठेवायचे। मूग शिजेपर्यंत आपण एक खोबऱ्याचं वाटण करून घेऊया। खोबऱ्याचं वाटण करायला आपल्याला थोडे मसाले भाजून घ्यायचे आहेत। त्याच्यामध्ये आहेत 2 चमचे धणे, 8 मिरी आहेत आणि 4 लवंग आहेत। हे आपल्याला पॅनवर ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे। मसाले छान भाजून झाले आणि एक छान अरोमा यायला सुरू झाला आणि लवंग फुलली आणि त्याचबरोबर धणे जे आहेत थोडे ब्राउनिश कलर झालं की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे। एकदा आपण मूग पण चेक करून घेऊया। याच्यावरती जी सालं फ्लोट होणार ती आपल्याला काढून घ्यायची आहे। जेवढं होईल तेवढं काढून घ्यायचं आहे। मूग पण आपण चेक करून घेऊया शिजले आहेत का। मूग पण शिजले आहेत। तर याच्यातलं मी एक 3-4 चमचे मूग काढून घेते साईडला, कारण हे मूग आपण वाटून हे आपण ग्रेव्हीमध्ये ॲड करणार आहे आणि असं केलं की ग्रेव्ही थोडी थिक होते। आता याच्यामध्ये मी 4 मिरच्या घालणार आहेत, कट करून उभ्या चिरून घालणार आहेत आणि अर्धा चमचा हळद। चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि गॅस थोडा बारीक करून आपण हे ठेवून जायचं आहे साईडला शिजवायला। आणि आता आपण वाटण घेऊ वाटायला। तर वाटणाकरता मी इथे घेतलं आहे 1 वाटी खोबरं। भाजलेला मसाला घालून घ्यायचा आहे, जे आपण भाजून घेतलं होतं धणे, मिरी आणि लवंग ते घालून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर सुक्या मिरच्या घेतल्या आहेत 7 ते 8, चिंचेचं गोळा घेतला आहे छोटासा, अर्धा चमचा हळद। याच्यामध्ये आता पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे। तर वाटण झालं आहे आपलं वाटून। आता आपण हे शिजलेल्या मुगामध्ये हे ॲड करून घेणार आहोत। जो मसाला मिक्सरच्या भांड्याला लागला आहे त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी घालून ते पाणी पण आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया। याची कन्सिस्टन्सी तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करा। तुम्हाला पातळ पाहिजे तर पाणी जास्त घाला, तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर पाणी थोडं कमी घाला। आता ओल्या नारळाचे तुकडे केले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि 1 टेबलस्पून गूळ घालून घ्यायचं आहे। हे मिक्स करून घेऊया आपण। पण मूग शिजल्यानंतर जे 4 चमचे मूग काढून ठेवले होते साईडला ते थोडे मिक्सरमध्ये आपल्याला जाडसे फिरवायचे आहेत आणि ते ग्रेव्हीमध्ये ॲड करून घ्यायचे। याच्याने काय होणार की ग्रेव्हीला थोडा थिकनेस येणार। आणि ही ॲक्च्युली एक ट्रिक आहे की तुमची समज कुठच्याही कडधान्याची ग्रेव्ही थोडी पातळ झाली असेल तर त्यातले शिजवलेले कडधान्य थोडे साईडला काढून ठेवायचे, ते मिक्सरमध्ये थोडे जाडसे फिरवायचे आणि ते ग्रेव्हीमध्ये ॲड करून घ्यायचे। एक 5 मिनिटं आपल्याला अजूनही शिजवायचं आहे आणि याच्यावर आता आपल्याला एक फोडणी घालायची आहे, तर त्याची तयारी करून घेऊया। फोडणी करता इथे 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे। तेल गरम झालं की इथे 1 टीस्पून आपण मोहरी घालणार आहोत आणि ती तडतडली की आपण 1/4 स्पून हिंग घालणार आहोत आणि त्याच्यानंतर कढीपत्ता घालून घेणार आहोत। आपली फोडणी रेडी आहे। तर आपण ही जे आपण मुगा गाठी बनवलं आहे त्याच्यामध्ये ही फोडणी आपल्याला द्यायची आहे। छान कडक फोडणी लागली आहे। तर आपली मुगा गाठी रेडी आहे। एकदम सोपी ट्रेडिशनल रेसिपी आहे। याच्यामध्ये तुम्ही काजूचे काप पण घालू शकतात। जेव्हा खोबरं घालतात तेव्हा काजूचे काप पण घालू शकतात। तर आता आपण हे प्लेटिंग करून घेऊया। ट्रेडिशनल गोवन रेसिपी मुगा गाठी रेडी आहे।
आणि ही खूप अप्रतिम लागते. तुम्ही चपाती पुरीबरोबर पण याला एन्जॉय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करा मामा आई रेसिपीला. परत भेटू अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत कीप कुकिंग.